मॅथ दिखता या ऑफिस चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपलं जो लॉगरिथम 0 to 0 पार्ट चालू आहे त्याच्यामध्ये आता बघा 8वा पार्ट आलेला आहे. त्याच्यामध्ये आपण काय शिकणार आहोत? पॉवर. लास्ट व्हिडिओमध्ये आपण काय बघितलं मल्टिप्लिकेशन, त्याच्यानंतर आपण काय बघितलं नेक्स्ट पार्टमध्ये डिव्हिजन. आज आपण बघतोय पॉवर. पॉवर म्हणजे काय असतो बघा, एखादी व्हॅल्यू m असेल, नेक्स्ट व्हॅल्यू काय असेल त्याच्यावरती जी पॉवर असते ती असते n. ठीक आहे, मग काय होणार याच्यामध्ये हा जो पॉवर आहे पुढच्या साईडला येतोय म्हणजे पुढे आला म्हणजे तो काय झाला पॉवर मल्टिप्लाय झाला n log of m. इथपर्यंत लक्षात आलंय. चला मग याचं ऍप्लिकेशन करायचं आपल्याला. बरोबर, 2 raised to 3 म्हणजे काय आला 8. लक्षात आलं का? 2 raised to 8 3 म्हणजे काय आलं 8. हे आपल्याला माहिती आहे, फक्त आपल्याला क्रॉस चेक करायचं आहे. ठीक आहे, बघा बरं काय सांगितलं आपल्याला n पुढे येणार म्हणजे n काय तुमचं 3 log of 2. इथपर्यंत लक्षात आलं सर. ठीक आहे, चला आपलं सर्वात पहिले काम काय असतो? कॅरेक्टरिस्टिक लिहिणे. 2 चं कॅरेक्टरिस्टिक किती आहे ना तुमचं 0. किती आला तुमचं 0. मला माहिती 4 व्हॅल्यू बघावं लागतात म्हणजे मी काय केलं 20 चा 0 0 करून घेतला. म्हणजे काय बघायला मला 20 चा 0 ची व्हॅल्यू किती ते 3010 आणि मेन डिफरन्स व्हॅल्यू तर नाही तुमची काय आलं तुमचं 3010. काय झालं तुमचं 3010. आणि नेक्स्ट अगोदर काय मल्टिप्लाय मध्ये काय तुमचा 3. लक्षात आलं का? मल्टिप्लिकेशन मध्ये काय तुमचं 3. मल्टिप्लिकेशन जर मी 3 केला तर माझी व्हॅल्यू किती येते 0.9030. किती येते तुमची व्हॅल्यू 0.9030. आणि या व्हॅल्यूला आपण अप्लाय करतो अँटीलॉग. अँटीलॉग मध्ये आपल्याला काय करावं लागेल? अँटीलॉग मध्ये आपल्याला काय करावं लागेल? 90 चं 3 मध्ये बघा. कशामध्ये बघा 90 चं 3 मध्ये. त्याची व्हॅल्यू किती येते 7998. आणि मीन डिफरन्स व्हॅल्यू किती तुमची 0. म्हणजे व्हॅल्यू किती आली तुमची 7998. याच्या पुढची जी महत्त्वाची स्टेप आहे ती काय तुमची मल्टिप्लाय करा 10 ची पॉवर काय लिहा कॅरेक्टरिस्टिक किती आली तुमची 0. पॉईंट फर्स्ट डिजिट नंतर रिझर्व 10 raised to 0 काय येणार आहे 1. म्हणजे काय आली तुमची व्हॅल्यू 7.998. बरोबर ना? ही जर व्हॅल्यू जर नियर अबाउट काय आहे ती तुमची 8. बघा 2 raised to 3 म्हणजे काय आलं 8. म्हणजे आन्सर काय आलं आपल्याला 8. लक्षात आलंय. चला मग नेक्स्ट एक्झाम्पल बघा. 16 raised to 1 half. 16 raised to 1 half. याचा अर्थ काय होतो? अंडर स्क्वेअर रूट ऑफ 16. अंडर स्क्वेअर रूट ऑफ 16 म्हणजे काय 4. चला याचं व्हॅल्यू आपल्याला सॉल्व करायचं आहे. in काय येणार आहे पुढे येणार आहे 1/2 झाला आणि log of 16 झाला. लक्षात आले का? चला आपण सर्वात पहिले काय करत असतो कॅरेक्टरिस्टिक लिहित असतो. 16 चं कॅरेक्टरिस्टिक किती आलं तुमचा 1. 16 चं कॅरेक्टरिस्टिक किती आले 1. ही कॅरेक्टरिस्टिक 96 जे बघायचं आहे तुम्हाला व्हिडिओमध्ये मागचे व्हिडिओ जे शूट झाले त्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता. बरोबर 16 चं कशामध्ये बघा मला 0 कारण की 4 डिजिटची गरज असते लॉक बघताना. किती करावं पुढे 0 फुट करायचे असतात जर नसतील तर. बरोबर 16 चं 0 तिची व्हॅल्यू किती आली 2041 आणि मीन डिफरन्स व्हॅल्यू किती 0 म्हणजे व्हॅल्यू किती झाली तुमची 2041. लक्षात आलं का? आणि मल्टिप्लाय आहे तुमची हाफ. जर मी या व्हॅल्यूला जर आपने जर डिवाइड केलं मी जर या व्हॅल्यूला आपने जर डिवाइड केलं बरोबर 0.2041 ला जर मी आपने डिवाइड केलं तर मला काय भेटते व्हॅल्यू 0.6025. इथपर्यंत लक्षात आलंय. याच्या पुढे काय करतो आपण याला काय करत असतो हे व्हॅल्यू आली या व्हॅल्यूला काय करतो आपण अँटीलॉग अप्लाय करतो. लक्षात आले का? मग अँटीलॉग अप्लाय केल्यानंतर काय नंतर काय होतं आपण पॉईंटच्या नंतरची व्हॅल्यू किती 260. 60 चं कशामध्ये बघणार 2. 60 चं 2 बघणार. 60 चं 2 बघितलं तर व्हॅल्यू किती आली तुमची 3999 आणि मीन डिफरन्स व्हॅल्यू किती तुमची 5. 5 ची व्हॅल्यू किती 5 म्हणजे दोघांची ऍडिशन केली तर किती आहे तुमचं 4004. ठीक आहे, अँटीलॉग कसं बघायचं कळलं. आता याला काय करायचं नेक्स्ट स्टेप आहे आपली मल्टिप्लिकेशन करणे 10 लिहिणे पॉवर आहे किती पुट करून इथं लिहिणे आणि पॉईंट इथं पुट करणे. माहिती आहे सगळ्यांना. चला मग n raised to 0 काय येणार आहे 1. मग 4004 आणि ही जर मी नियर अबाउट जर व्हॅल्यू काढायला गेलो तर मला काय भेटणार आहे 4. लक्षात आलंय का मित्रांनो? लक्षात आलंय. याचा व्हॅल्यू किती आहे ना 4. ही व्हॅल्यू 4 याची व्हॅल्यू 8 आहे गरजेची होती आली 8. तर चला नेक्स्ट व्हिडिओमध्ये जाऊया जेणेकरून तुम्हाला तुमचा पुढचा प्रॉब्लेम समजेल. चला थांबा आणि स्क्रीनशॉट घ्या. चला जो नेक्स्ट एक्झाम्पल आहे तुझा 1.18.43 raised to 2 म्हणजेच काय होणार आहे 2 पुढे log of 18.43. मित्रांनो आपण लगेच कॅरेक्टरिस्टिक लिहित असतो. कॅरेक्टरिस्टिक काय आहे 18 ची कॅरेक्टरिस्टिक किती होती तुमची 1. बरोबर आहे ना? 18 चा 4 बघितला 18 चा 4 बघितलं किती आलं 2648 आणि मेन डिफरन्स मध्ये किती बघितलं 3. याची व्हॅल्यू किती आली 7. या दोघांची ऍडिशन जर केली किती येते 2655. काय त्याचं 2655. मित्रांनो पुढे काय आपल्या 2 आहे. 2 ने जर मी मल्टिप्लाय केलं तर व्हॅल्यू किती येते 2.5310. किती येते तुमची 2.5310. मित्रांनो याच्यानंतर आपण काय करतो सरळ लगेच अँटीलॉग अप्लाय करतो. अँटीलॉग बघताना आपण काय बघणार
5 जर मी 1 बघितलं 5 जर 1 बघितलं काय होईल 3396 आणि मेन डिफरन्स व्हॅल्यू किती तुमची 0 बरोबर किती आली तुमची 3396 बरोबर ना हां याच्यानंतरची जी महत्त्वाची स्टेप मी मुद्दाम महत्त्वाची स्टेप म्हणतोय कारण की इथं तुला मिस्टेक होता बरोबर ना 3396 त्याला काय तुम्ही मल्टिप्लाय 10 ची पॉवर कॅरेक्टरिस्टिक ॲज इट इज किती झालं 2 आणि पॉईंट लिहा म्हणजे काय झालं तुमचं 3.396 बरोबर ना पॉवर वॅनिश करायचं म्हणजे पॉवर पॉझिटिव्ह पॉईंट 3 शिफ्ट करायला म्हणजे काय झालं 339.6 हे तुमचं आन्सर आलं मित्रांनो 339.6 हे तुमचं आन्सर आहे लक्षात आलं असं स्क्रीनशॉट पॉज करून घेत जा कारण की आपल्याला वेळ नाही एवढा चला मित्रांनो हा मोस्ट IMP प्रॉब्लेम आहे लक्षात असू द्या कारण की इथं पुढचे अरेंजमेंट करायचे असते बघा मित्रांनो काय केलेलं आहे 0.004547 रेज टू अप याचा अर्थ काय होणार आहे अंडर स्क्वेअर रूट ऑफ 0.00547 होणार आहे लक्षात आलंय ना मित्रांनो जर मी याचं जर कॅरेक्टरिस्टिक काढायला की त्यांना तुमची 3 बार येणार बार म्हणजे 0 ने स्टार्ट झालं तर आन्सर काय तुमचं बार लक्षात आलंय ना म्हणजेच काय करावं आपल्याला बारने डिवाइड करता येत नाही मित्रांनो लक्षात असू द्या बारने डिवाइड करता येत नाही म्हणून आपल्याला काय करावं तो बार गायब करावं बार गायब करण्यासाठी आपल्याला काय करावं पॉवर ऍडजस्ट करावं पॉवर कशी ऍडजस्ट करा हे पण महत्त्वाचं आहे त्यासाठी लक्ष द्या मी इथे लिहून ठेवलं कन्व्हर्जन्स रिक्वायर्ड काय रिक्वायर्ड आहे जर पॉवर काय तुमचा हाफ आहे तर काय असलं पाहिजे तुमचं पॉवर कसं असलं पाहिजे 2 मल्टिपल ऑफ पॉवर असलं पाहिजे 1/3 असेल 1/3 असेल तर पॉवर कसं पाहिजे 3 मल्टिपल ऑफ पॉवर ठीक आहे 1/4 आला तर काय येणार तुमची 4 मल्टिपल ऑफ पॉवर तसंच बघा बरं मला काय झालं 2 च्या मल्टिपल मध्ये पॉवर ऍडजस्ट झाली पाहिजे बघा बरं जर मी इथून पॉईंट शिफ्ट करायला सुरू केले 1 and 2 परत मला 12 येणार आहे 2 ला 1 मग 1 and 2 म्हणजे -4 येईल बरोबर ना मग बघा 4.7 into 10 raised to -4 हाफ हा प्रॉब्लेम इथून ॲज इट इज दोघांची व्हॅल्यू काय आहे तुमची सेम बरोबर आहे ना बघा मित्रांनो इथून महत्त्वाची स्टेप सुरू झाली तुमची मग आपलं काय नेम जरूर काय n पुढे आला log ऑफ 54.7 आणि जो तुमचा 10 raised to -4 आहे 10 raised to -4 हा जर स्क्वेअर रूटच्या इनर साइडला असेल तेव्हा बाहेर येते का 10 raised to -2 म्हणजे याला मल्टिप्लाय काय करावं मला 10 raised to -2 हा 10 raised to -2 ऍट द एंड तसंच राहणार आहे लक्षात असू द्या कॅरेक्टरिस्टिक किती मित्रांनो याची कॅरेक्टरिस्टिक आहे तुमची 1 5/4 ची आणि बघा 547 ची कॅरेक्टर लॉग टेबल मध्ये बघितलं 5/4 चं 7 काय व्हॅल्यू तिथून तुमची 7380 मेन डिफरन्स मध्ये गेलो त्याची व्हॅल्यू किती 0 तर व्हॅल्यू किती झाली 7380 काय व्हॅल्यू झाली तुमची 7380 तर डिवाइड बाय काय करायला मित्रांनो 2 ने डिवाइड करायला जर मी 2 ने जर डिवाइड केलं त्याची व्हॅल्यू किती येते तुमची 0.8690 किती येते तुमची व्हॅल्यू 0.8690 आलं लक्षात 0.8690 आणि तुमचा ॲज इट इज मल्टिप्लिकेशन ॲज इट इज कॅरी फॉरवर्ड राहील तुमची 10 raised to -2 चला याच्या पुढे काय करतो आपण याला काय अप्लाय करतो अँटी लॉग काय अप्लाय करतो आपण अँटी लॉग आलेल्या आन्सरला आपण काय करतो अँटी लॉग अप्लाय करतो चला मग अँटी लॉग साठी काय करतो आपण पॉइंटच्या नंतर ते 2 दिले 86 चं काय बोला मला 86 चं 990 मध्ये बघा 86 चं 9 9 ची व्हॅल्यू किती 7396 आणि मेन डिफरन्स व्हॅल्यू किती 0 त्याची व्हॅल्यू किती 7396 लक्षात आलं 7396 बघा 7396 बरोबर ना याच्यानंतर जी मेन स्टेप काय आहे तुमची into 10 कॅरेक्टरिस्टिक ॲज इट इज आला कॅरेक्टरिस्टिक किती तुमचा 0 ॲज इट फॉरचा जो आहे 10 raised to -2 आणि पॉईंट केला डिजिट नंतर म्हणजे काय झालं तुमचे 7.396 into 10 raised to -2 हिला जर मी पॉवर वॅनिश केलं तर काय होणार तुमचं 0.007396 लक्षात आलं असेल मित्रांनो अशा प्रकारे आपला पॉवरचा पार्ट पण कंप्लीट झाला आहे जर तुम्हाला कोणाला काही प्रॉब्लेम असेल तर माझ्या लिंकच्या डिस्क्रिप्शन मध्ये माझा नंबर दिलेला आहे माझा मेल आयडी दिलेला आहे त्या मेल आयडीवर तुम्ही क्वेश्चन विचारू शकता काय क्वेरी असेल तर ठीक आहे मित्रांनो असे नवीन प्रॉब्लेम आपण सॉल्व्ह करत राहणार आहेत त्यासाठी आमचा चॅनल सबस्क्राईब करा लाईक करा अँड शेअर करा थँक्यू